11वीच्या विद्यार्थी मित्रांनो, कालच्या तासाला अँगल अँड इट्स मेजरमेंट यामध्ये टाइप्स ऑफ अँगल्स, काही अँगलचे प्रकार आपण अभ्यासलेले. आजच्या तासालाही आपण आणखीन काही प्रकार आहेत ते पाहू. तर काल आपण पाहिलं अँगल इन स्टँडर्ड पोझिशन. तर टुडे वी स्टडी अँगल इन क्वाड्रंट. अँगल इन क्वाड्रंट म्हणजे एखाद्या क्वाड्रंट मध्ये अँगल आहे, कोणत्या क्वाड्रंट मध्ये अँगल आहे हे कसं ओळखायचं. तर अँगल इन क्वाड्रंट. तर इथं ह्या फिगर मध्ये पहा, हे अँगल आहे, हे अँगल AOB, अँगल AOC, अँगल AOD. हे तीनही अँगल इन स्टँडर्ड पोझिशन आहेत. डायरेक्टेड अँगल इन स्टँडर्ड पोझिशन. आता अँगल AOB चा टर्मिनल आर्म फर्स्ट क्वाड्रंट मध्ये राहतो. इनिशियल आर्म प्रत्येकाचा तर कुठं आहे, स्टँडर्ड पोझिशन मध्ये असल्यामुळं एक्स ऍक्सिस वर, पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस वरच. मग ह्या अँगल इन स्टँडर्ड पोझिशन मध्ये जर अँगलचा टर्मिनल आर्म ज्या क्वाड्रंट मध्ये राहतो तर काय म्हणतात, तो अँगल त्या क्वाड्रंट मध्ये. आता अँगल AOC चा टर्मिनल आर्म सेकंड क्वाड्रंट मध्ये, तर तो अँगल सेकंड क्वाड्रंट मध्ये. असं अँगल AOD चा टर्मिनल आर्म तिसऱ्या क्वाड्रंट मध्ये आहे, म्हणून अँगल AOD इज इन थर्ड क्वाड्रंट. तर असं आपल्याला म्हणता येईल, डायरेक्टेड अँगल in standard position is said to be in a particular quadrant if its terminal arm lie in that quadrant. डायरेक्टेड अँगल इन स्टँडर्ड पोझिशन, मात्र अँगल हे स्टँडर्ड पोझिशन मध्ये असले पाहिजे. इज सेड टू बी इन ए पर्टिक्युलर क्वाड्रंट. तो अँगल एका विशिष्ट क्वाड्रंट मध्ये, पहिल्या का दुसऱ्या का तिसऱ्या का चौथ्या असं. तर पर्टिक्युलर क्वाड्रंट इफ इट्स टर्मिनल आर लाई इन दॅट क्वाड्रंट. अँगल फर्स्ट क्वाड्रंट मध्ये आहे असं केव्हा म्हणता येतं, त्याचा टर्मिनल आर्म फर्स्ट क्वाड्रंट मध्येच असला पाहिजे. बघा, अँगल AOB इज अँगल इन स्टँडर्ड पोझिशन, इट्स टर्मिनल आर्म लाइज इन फर्स्ट क्वाड्रंट. सो अँगल AOB इन फिगर अँगल AOB is in first quadrant because its terminal arm lies in first quadrant. Similarly, angle AOC is in second quadrant.
second quadrant because its terminal arm lies in second quadrant. Similarly, angle AOD is in third quadrant because its terminal arm lies in third quadrant. सो अँगल कोणत्या क्वाड्रंट मध्ये आहे तर त्याचा टर्मिनल आर्म ज्या क्वाड्रंट मध्ये आहे त्या क्वाड्रंट मध्ये आहे असं. आता याच्यानंतर दुसरा एक प्रकार आहे क्वाड्रंटल अँगल. quadrantal angle. X axis, Y axis. In this figure, observe this angle. Angle AOB, angle AOC, angle AOD. Angles in standard position आहे. तर ह्या प्रत्येक अँगलच्या बाबतीत काय होतंय त्याचा टर्मिनल आर्म लाईज ऑन एक्स ऍक्सिस और वाय ऍक्सिस. बघा ह्या एओबी चा टर्मिनल आर्म ओबी वाय अक्षावर आहे. अँगल एओसी चा टर्मिनल आर्म ओसी लाईज ऑन एक्स ऍक्सिस. अँगल एओडी चा टर्मिनल आर्म ओडी लाईज ऑन वाय ऍक्सिस. म्हणजे angle in standard position if its terminal arm lies on x axis or y axis, that angle is called quadrantal angle. Quadrantal angle. Directed angle in standard position whose terminal arm lies on x axis or y axis is called quadrantal angle. Is called quadrantal angle. मात्र अँगल इन स्टँडर्ड पोझिशन मध्ये असला पाहिजे. त्याचा इनिशियल रे पॉझिटिव्ह ऍक्सिस वर असला आणि व्हर्टेक्स ऍट ओरिजिन. मग अँगल इन स्टँडर्ड पोझिशन मध्ये असून त्याचा टर्मिनल आर्म जर कोणत्या तरी ऍक्सिस वर असेल एक्स ऍक्सिस और वाय ऍक्सिस देन दॅट अँगल इज कॉल्ड क्वाड्रंटल अँगल. So angle AOB, angle AOC, angle AOD are quadrantal angle. So angle AOB, angle AOC, angle AOD are quadrantal
angles because terminal arm of these angles lies on x axis or y axis. त्याच्यानंतर आणखी एक प्रकार आहे कोटर्मिनल अँगल्स. कोटर्मिनल angles. Suppose observe this figure. Suppose this is one of the angle AOB, directed angle. Initial arm is OA, terminal arm is ray OB. Observe second angle. Suppose a initial ray rotate. तर ह्या अँगलचा इनिशियल आर्म OAच आहे आणि टर्मिनल आर्म सुद्धा OBच आहे. आणखीन एक अँगल पहा. हे इनिशियल रे OA ह्याला रोटेट केला असेल क्लॉकवाईज डायरेक्शन, इथं थांबलं तर टर्मिनल आर्म OB म्हणजे ह्या तिन्ही अँगलच्या बाबतीत अँगल तिन्ही कोणते तिन्हीचं नाव एकच आहे, AOBच आहे. ह्या तिन्ही अँगलच्या बाबतीत काय होतंय, इनिशियल रे अँड टर्मिनल रे आर सेम. सो सच टाइप ऑफ अँगल्स आर कॉल्ड कोटर्मिनल अँगल्स. डायरेक्टेड angles of different amount of rotation. Different amount of rotation have same initial arm and terminal arm. Are called अशा angles are called coterminal angles. Coterminal angles. For examples, angle AOB इथपर्यंत. ह्या अँगलचा इनिशियल आर्म OA, टर्मिनल आर्म OB. अँगल AOB म्हणजे काय केलं इथं, रोटेशन हे OA असं कम्प्लीट वन रोटेशन करून ह्या मूळच्या स्थितीतच आणलेलं. तर हा मोठा अँगल आहे. समजा हे अँगल AOB हा 40 अंशाचा आहे, तर हा किती होईल, 400 डिग्री. आणि हा अँगल काय होईल, -320 डिग्री असा होईल, -320 डिग्री. तर हे तिन्ही अँगल कसे आहेत, कोटर्मिनल. का तर यांचे इनिशियल रे आणि टर्मिनल रे कसे सेम आहेत, फक्त अमाउंट ऑफ रोटेशन मेजर्स आर डिफरंट. मेजर्स ऑफ फर्स्ट अँगल इज 40 डिग्री, ह्या मोठ्या अँगल्स 400 डिग्री
आणि याचं काय क्लॉकवाईज डायरेक्शन रोटेशन असल्यामुळं 300 डिग्री. आता ह्या कोटर्मिनल अँगलच्या बाबतीत एक गुणधर्म लक्षात ठेवा, एक प्रॉपर्टी एक प्रॉपर्टी difference between two measures of if two angles are coterminal, then difference between measures of these angles is an integral multiple of 360 डिग्री. जर दोन अँगल असे कोटर्मिनल अँगल असतील, if two angles are coterminal angles, then difference between measures of these two angles, ह्या दोन अँगलच्या मापामधला फरक किती असतो? त्या 360 चे पूर्णांक पट, इंटिग्रल मल्टिपल ऑफ 360. मग आपण कोणता एक अँगल घेऊ, समजा हा 400 डिग्रीचा आपण आहे, 400 डिग्री आहे. इथून काय वजा करू? डिफरन्स. हा दुसरा कोटर्मिनल अँगल AOB चा आहे, त्याचं माप किती आहे? -320. तर हा डिफरन्स म्हणजे ही वजाबाकी किती येते? 360 ची कोणती तरी पूर्णांक पट पहा. तर हे किती होते पाहू आपण. 400 मायनस इंटू मायनस प्लस 320, दॅट इज 720 डिग्री. मग 720 डिग्रीला आपल्याला असं लिहिता येतं 2 इंटू 360 डिग्री, त्या दोन्हीचा गुणाकार 720. म्हणजे इफ two angles are coterminal angles, then difference between measures of these angles is integral multiple of 360 degree. एक महत्वाची प्रॉपर्टी. आता हे दोन जरी घेतले तरी डिफरन्स कोणतेही दोन घ्या, हे कोटर्मिनलच अँगल, कोणते बी दोन कोटर्मिनल अँगल घेतले तर त्यांच्या मापातला फरक 360 च्या पटीतच असतो. तर यानंतर आपण पुढच्या तासाला मेजरमेंट ऑफ अँगल्स याचा अभ्यास करू.